मुंग्या चढल्या ते चेस बनवलेला वाटतं. गुड मॉर्निंग. आज आहे सॅटर्डे आणि चालले आहेत मस्त आहे. पावसाचं वातावरण आहे. पटकन झाडांना पाणी घालूया आणि निघूया. पाणी घालून झालं आहे का निघूया पुढे. तर पाणी घालताना मुंग्या चढल्या वासरू आहे. आज वातावरण एकदम फुल पावसासारखं झालं. एकदम ढग आले पावसाचे. वाजले अराउंड 8 पण सूर्यप्रकाश नाही आहे अजून पण. पोचलो आहे आणि महानगरपालिकेच्या कम्युनिटी पार्क. इकडे आतमध्ये सायकल पार्क करायला पण जागा आहे. काय पोरांनी सायकल पार्क केलं. हर्क्युलस स्टॉर्म. उद्घाटन झालं आहे. माननीय श्री उद्धव ठाकरे आणि माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते. इकडे अशी हरणं ठेवलेत शोसाठी. थोडं वॉक करूया ह्याच्यामधून. तर हे वॉकसाठी छान बनवलं खालती. तर लाईट्स पण आहेत मध्ये मध्ये. LED लाईट्स आहे. आणि हे काय माहिती आहे का, अशी दगडं लावली आहेत खाली चारून. बिना चपल्याचं चालत आहे. तर मी पहिल्यांदाच इकडे पाहिले. आपल्या इकडे बऱ्याच गार्डन्समध्ये गेलो आहे पण असं काही बनवलेलं पाहिलं नाही. मी हाफच केले तर माझी चालून चालून वाट लागली. टोचतायत ना दगड.
इकडे वर पण जाऊ शकतो, थोडे स्लाइड्स पण आहेत लहान मुलांसाठी. तर हे वाले फ्रूट्स पाहिलेत कधी? ते ना निसर्ग वाचनालय बनवले, थोडे बुक्स ठेवलेत. ते चेस बनवलेलं वाटतं, पुसून गेलंय. पण हे स्टोन्स आहेत बसण्यासाठी. इकडे वर जाऊन बघूया. त्या झाडाचं नाव काय माहिती आहे? कांचन. गार्डनचा फेरफटका मारून झाला आहे माझा. ह्या गार्डनमध्ये जे ऑब्झर्व केलं ते आहे, इथे खूप शांतता आहे आणि बरेच पक्षी आहेत इथे. पक्ष्यांचा आवाज खूप येतो आणि गर्दी पण कमी आहे कंपॅरेटिव्हली इतर गार्डन्सच्या तुलनेत. आता निघूया इथून.